कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार। खबरो सांगता विष्णू कोळगेकर। भटकळात बनावट विदेशी चलना सकट एकट्याक अटक। कारवार मडगांवच्यान भटकळेच्या रेल्वेन अमेरिकन बनावट चलनाची बेकायदेशीर वाहतूक करच्या एक व्यक्तीक अटक केल्ली घटना भटकळ रेल्वे स्थानका कडेन घडली। अटक केल्ल्या आरोपीले नाव रुकनुद्दीन सुलतान बाशा वय 62 अशें आसून तो भटकळ मुस्ता स्ट्रीट बंडे हाऊस परिसरात रावता अशे प्राथमिक तपासात कळला। पोलिसांनी तेजे कडच्यान सुमार 7,30,800 रुपयाचे अमेरिकन डॉलर जप्त केलात। हे चलन आरोपीन मडगांवच्या रेल्वे मार्गान भटकळात हाडिले। तो ही नोटा स्थानिक रहिवासी कपा मुजीब हेका दिवूंक म्हण स्कूटरीचेर व्हरतना पोलिसांनी तेजे धाड घालून $100 किमतीची 14 नोटा, $50 किमतीची 156 नोटा असे सगळे 8 लाख रुपयाची बनावट नोटा जप्त केली। ही कारवाई भटकर पोलीस ठाण्याचे CPI दिवाकर PS हेमगे नेतृत्वाच्या पथकान केली। या प्रकरणाची तक्रार भटकळ शहर पोलीस ठाण्यात केली असून जप्त केलेले चलन कस्टम अधिकाऱ्याला ताब्यात दितले अशी माहिती प्रसार माध्यमांक दिला। कारवार जिल्ह्यात मुसळधारच्या पावसान भात पिकाचेर मोठे नुकसान। कारवार जिल्ह्यात एक आठवड्याच्यान पावसान अचानक हजेरी लायली असून शुक्रवार रात्रीच्यान पडिल्ल्या सततच्या अति मुसळधार पावसान जिल्ह्याच्या भात पिकाचेर खूप मोठा परिणाम जाल्लो दिसून येता। काही जाग्यार अचानक पावसान किरकोळ भाताच्या पिकाची हानी जाल्ली जाल्यार गेले 2 दिसांच्यान सुरू आशिल्ल्या सततच्या पावसान खूपशा शेतांतली भाताची पीक जमीनदोस्त जाली। या वर्साच्या पावसाळ्याच्या सुरवातीक जाल्ल्या अतिवृष्टीन भाताचे रोपे लावूंक अडथळो जाल्लो जाल्यार शेतकऱ्यांनी मेहनतीन भात लागवड पूर्ण केली। आता भात कापणीक तयार जाल्ले जाल्यार या पावसान हातात येयल्ली पीक व्यर्थ जाल्ली वेळ येयली। गोकर्ण भागात रुद्रपाद, बळेगड्डे, भावी कोडळ सारख्या हद्दीत सुमार 730 हेक्टर जमिनीत भात पिकाची लागवड केली आणि या वर्साक या पिकाचेर कसलोच रोग येयल्लो नाशिल्लो म्हण योग्य उत्पादन जातले अशे कुळवड्यान अपेक्षा दवरली जाल्यार या अचानकच्या विपरीत पावसान शेतकऱ्याच्या आशेची सगळी निराशा केली। साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मेळटा घर बांधसाठी लागचे हर एक हार्डवेअर सामान होलसेल किमतीत मेळटा। आवश्यक लोकांक या सामानासाठी कारवार सोडून इतर तालुक्यात किंवा जिल्ह्यात वयची गरज ना, कारवारातच मेळटा। साईदीप हार्डवेअर कारवार आमच्याकडे मेळटा एस्ट्रॉल प्लास्टो पाईप फिटिंग, वॉटर टँक 3, 6 आणि 10 लेयर, बायोसेफ्टी टँक आणि अंडरग्राउंड वॉटर टँक तसेच ACN, बिर्ला, ओपस पेंट, ऑल पुट्टी आणि घर पेंटिंगासाठी लागचे सगळे वस्तू मेळतात। जाल बाथरूम फिटिंग, हिंदवेअर, सॅनिटरीवेअर, पुट्टी मिक्सिंग आणि कार वॉशिंग मशीन तसेच फ्रॉम्प्टन वॉटर पंप मेळतात। सगळे तरेचे खिळे, मोळे, स्क्रू, नटबोल्ट आणि घर बांधण्यासाठी लागची इतर सामग्री मेळचे ठिकाण साईदीप हार्डवेअर, गौरीशंकर देवळा बाजून, कैगा रोड, हब्बुवाडा, कारवार। अधिक माहितीसाठी स्क्रीनचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा। कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।